नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठीचं साहित्य बघूया. थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यात ॲड करू शकता. थोडेसे ब्रेड घेतलेले आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेले ब्रेड हे लगेच तुटतात, त्यामुळे ब्रेड हे फ्रेशच वापरावे. याचबरोबर आपल्याला लागणार आहे बेसन, थोडीशी हळद, लाल तिखट, धणा पावडर, थोडासा चाट मसाला, तेल आणि चवीनुसार मीठ. एका भांड्यामध्ये बेसन टाकून घेऊया. यामध्ये थोडं पाणी ॲड करून पिठाच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि एकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं. आता पिठामध्ये मसाले, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये कांदा, टोमॅटो, कांद्याची पात, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य टाकल्यानंतर पीठ पहिल्यापेक्षा घट्ट होतं. यामध्ये भाज्या आणि पीठ ब्रेडला व्यवस्थित लागल्या जातील या अंदाजाने पाणी टाकायचं. तर असं हे ब्रेडसाठीचं बॅटर तयार झालेले आहे. त्यानंतर ब्रेड असा बॅटरमध्ये डिप करायचा आणि लगेचच तव्यावर किंवा पॅनवर टाकायचा. जास्त वेळ जर ब्रेड पिठामध्ये किंवा बॅटरमध्ये ठेवला तर तो जास्त फुगतो आणि लगेचच तुटतो. ब्रेडवरून अशा थोड्याशा भाज्या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर कडेलाही थोडं बॅटर टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कडेचं बॅटर हे आत असं दाबून घ्यायचं, म्हणजे ब्रेडच्या कडा एकसारख्या होतात. त्यानंतर दुसऱ्या बाजूनीही अशाच थोड्या भाज्या टाकून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूंनीही भाज्या छान दिसतात. कडेने तेल टाकून घेऊया आणि असा हलक्या हाताने ब्रेड असा थोडासा वरच्या साईडने दाबायचा, म्हणजे यातलं जास्तीचं पाणी पटकन कमी होतं आणि तो छान भाजला जातो. याच पद्धतीने बाकीचे ब्रेड तयार करून घ्यायचे. नाश्त्यासाठी काय करावं असा प्रश्न पडत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.